रे गोई बसय काय जमी तेरी बसपाचे बरे आसा सॉरी या ओके आई मत हुई हां बोल ना तो की तो दिस चाले तोंडा रोज ना आणि पाठा एक जागी नो दुपार काय दाखवे जीभ दाखवे जीभ दाखवायची देवाणीला देवाणी चैली चैल देतात अजाब करून ही आवे की बाळ पण तू काय लेबराचे झाला होय ते सोरो पियत आहे मी केन्नाय पियत आहे तुका लिव्हराचे जावन आणि 2-3 दिसांनी तू मरपाक येता आई सांगता तुका बरी जावंक जाय न्हय तर तुका कोणें न्हय तरी तुका आपलो लिव्हर शिवपाचो हें सांग म्हाका हो कोण आणि हे कोण तशें जाल्यार आमचें लिव्हर तुका लिव्हर माग नाक मुंग्या तोरी लिव्हर एक 2 दीस काटो गॅरंटी आहा पूण तेंगे दोगांय गेलोय न्हू दोतोर बरें पळय दोतोर जात मुरा जाजायना जाय तुज्यान म्हाका तुगे लिव्हर दिवपाक जायना उलयताय तूं तोखणाय सारकी हाय मगे तूं तकली सारकी आहा दोतोर फकत पोटू आनी तोंडू बरें आयक सांगता तुका बरी जावंक जाय न्हू बरी जावंकूच जाय न्हू तुका तूं स्पेशलिस्टाक मेळ पळया हांव करून दितली सोरो मात पियनाका बिलकुल टच करिनाका टच करशील जाल्यार वेगळी वयतली 2-3 दिसूसान वेगळी ओके बरी जातली ओके एक दिवसाची दोन नाश्ता राहत होती वयता वयता पोश कितुले पयशे नाका आसूं दी आज मोठ्याश कोता येना आज सांग म्हाका पोश कितू ते आज सांग अरे आसूं दी रे आज सांगले आज सांग म्हण म्हाका पोश कितू ते बरें 150 रुपया दी पळया आज गेल्या जाता माय फकत तुगे पोश कितू तेच कोण जालोले तुमच्या घरान म्हणून भितर सरली काय बाय आम्ही त्या दिसा सोन गोरी मनशी जापा सोदताले पण ते गुड्डीचे 50,000 लागले आणि त्या पैशाशी आणि पैसे मेटले अशी आम्ही परतून सरपियो लागले मामी भुरगी भितर ओटाय उगडास आला उगडास मामी भितो आन्याक बियर आहात सोद मागा आन्याक उगडास आल्या साराय जोयता भितो झाले आणि ते गुडीचे पोस्टमॅन झाले आणि आम्ही सोमते मुंबई यायचा आणि तू एक न्यू लिव्हर गेले आल्या बरं 50,000 लागल्या ऐकील मग येते मोया तुम्ही का मोय आला पैसा बाया या 2 रुपये पन्ने कपडे आयदर कागद प्लास्टिक बट्टाबाई कपडे मामी बने की धरना लगे और मी और आयला
पत्र्याचं ना येतो ही आमगे कोंबी येतो कसली मस्करी करते बाबा म्हणजे कागद कपडे असल्यावर म्हणता कागद कपडे होतं एक सांगू किल केसो कागद 5 रुपये किलो आणि कपडे 2 रुपये किलो बाबा कागद 5 रुपया आणि कपडे 2 रुपया डार्लिंग चल भितर बस आणि तो आमगे सोमा कोरने रोप हा तिथं आले नी तिथे आम्ही गेलो होय आमगेलो आमगे म्हणा कोणा गेलो बॅग द्या आमगे भरले रोपू कागदीच्या स्वतः ते गो अरे पाल नी वाड्या ए हो बोलता मुंगे एक साडी कोणी पासून साडीला हात लावश नाही तू सांगता मग नेसन जायो एक हात लावश ना तुमगे कोणा ऐत्री नेसन जायो ओढलो आवाज म्हणा आगे एक दिक्के धर बॅग द्या गेला बस मग सॉरी जोक नका कोणत्या मनास पाहिजे आणि रोपा सुबेज बी जाय झाल्या अरे एकजण बेजात आहे एकजण अरे डार्लिंग दोन कटर रेले चलिया आगे कोणेली असतात कोणे रोपी इथं ही आमगे कोणे झाल्या ती कसा येत झाल्या आगे राव डायरेक्ट तुला राव पाणी पास इंचय मामी काय परवा न देगा मामी कष्ट होता 50 रुपये गे वेले ते घेन 50 रुपये गे ओय ओय पण वर्षात किती असतं किती हा तू कावर एक पाडम रोप तू किंकिल मुठे ते रोपा दोन्ही तू आणि त्या वर्षान किती हा ते पासून तुकलेच और अवय देव बरी करू बाई तुमका देव बरी करू तुमच्या घरात गिराय गलताच आम्ही गिरेस्त झाली बाई गिरेस्तानी किती हा तो त्या पेंटा वर्षान तू 50,000ची गुड्डी आ!